तिबेटमधनं तिबेटच्या शिगाजे शहराजवळ मंगळवारी 6.8 रिश्टर स्केलचा भूकंप झाला। यात 126 लोकांचा मृत्यू झालाय तर 188 जण जखमी झालेले आहेत। भूकंपाचा केंद्रबिंदू ईशान्य नेपाळच्या खुंबू हिमालय पर्वतरांगातील लोबुत्से पासून 90 किलोमीटर अंतरावर आहे। मंगळवारी झालेल्या अपघाताचा फटका नेपाळ, भारतातल्या बिहार आणि उत्तर प्रदेशला बसलाय। दिल्लीत सुद्धा भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत।